सगळ्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूज आणि प्रेस करा बेल आयकॉन. ब्रँडेड शोरूम मधून शॉपिंग, प्रशस्त आणि आलिशान फूड कोर्टच्या डिशेसच्या टेस्ट, गेम झोन मध्ये फ्रेंड्स आणि फॅमिली सोबतची मस्ती आणि मल्टीप्लेक्स मधील फिल्म्सच्या ऍक्शन्स इमोशन्स, या प्रत्येकाच्या मनातील सुप्त इच्छा आणि वैभवशाली जीवनशैलीचा एक नमुना म्हणजे सूर्या विटा शॉपिंग मॉल. देशभरातील स्वच्छ शहरांपैकी एक असणाऱ्या विटा शहरात लवकरच आपल्या सेवेत. स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी गोपीचंद पडळकरांचा पुण्याच्या रस्त्यात राडा. नमस्कार, मी तेजस्विनी घराडे, तुम्ही पाहत आहे वज्रधारी न्यूज. राज्यात कोरोनाची स्थिती दिवसेंदिवस गंभीर होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर या महिन्यात घेण्यात येणारी MPSC कडून नियोजित राज्यसेवा पूर्व परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. दरम्यान विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी रस्त्यावर झोपून आयोगाच्या या निर्णयाला विरोध केला आहे. पडळकर म्हणाले, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कित्येक विद्यार्थी पुण्यामध्ये अभ्यासासाठी येतात. ही मुलं गोरगरीब शेतकऱ्यांची, 12 बलुतेदारांची असतात. दर महिना यांना 8 ते 9 हजार खर्च येतो. असे असताना देखील आयोगाने 5 वेळा MPSC ची परीक्षा रद्द केली आहे. तसेच या निर्णयाच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे. पोलीस दडपशाही करत असल्याचा आरोप देखील गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. ही परीक्षा 14 मार्च रोजी होणार होती. परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं पुढे ढकलल्यामुळे पुण्यात विद्यार्थ्यांच्या मध्ये संताप पाहायला मिळत आहे. त्यांनी आंदोलन सुरू केले आहे. पुण्यातील नवी पेठ येथे MPSC च्या विद्यार्थ्यांनी रास्ता रोको केला आहे. परीक्षा पुढे ढकलल्यामुळे विद्यार्थी चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत राहा वज्रधारी न्यूज. निर्भीड आणि निपक्ष बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूज आणि प्रेस करा बेल आयकॉन.